हॅलो आणि नमस्कार, मी ऐश्वर्या पेवाल. तुमचं स्वागत आहे लोकमत ऑक्सिजनमध्ये. व्हॉट्सॲपवर तासनतास चॅट केल्याने तुम्हाला घरचे ऐकवतात का? तुम्ही व्हॉट्सॲपवर असताना कोणाला मुद्दाम अवॉइड करण्यासाठी मेसेजेस सीनच करत नाही का? मेसेज वेळेवर न वाचल्याने तुमच्यासोबत कुणी वाद घालत असतं का? हे आणि असे अनेक इश्यूज जर होत असतात तर ते फक्त आणि फक्त ऑनलाईन राहिल्यामुळे. आणि ते होऊ नये म्हणून जाणून घेऊयात की ऑफलाईन राहून चॅटिंग कसं करता येईल. हो, ऑफलाईन राहून देखील तुम्ही चॅटिंग करू शकता. ऑफलाईन राहून चॅटिंग करणं आता शक्य झालंय. ते कसं जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमध्ये. पण त्याआधी आमच्या लोकमत ऑक्सिजनच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला जर अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ते देखील मात्र नक्की करा. तर ऑफलाईन चॅटिंग करण्यासाठी काही सोप्या टिप्स आहेत, स्टेप्स आहेत, ते तुम्हाला फॉलो करावे लागतील. सर्वात पहिलं म्हणजे प्ले स्टोअरवर सध्या WA बबल म्हणजेच व्हॉट्सॲप बबल फॉर चॅट या ॲपच्या मदतीने तुम्ही ऑफलाईन राहून चॅट करू शकता. यासाठी तुम्हाला या स्टेप्स फॉलो करावे लागतील. सर्वात पहिली स्टेप आहे, सर्वात आधी गुगल प्ले स्टोअरवर जाऊन तुम्हाला WA बबल फॉर चॅट हे ॲप डाउनलोड करावं लागणार आहे. त्यानंतर ॲप अनेक ॲक्सेस परमिशन्स तुमच्याकडे मागेल, त्यावर तुम्हाला अलाव त्या बटनवरती क्लिक करायचं आहे. आता काय तर व्हॉट्सॲपवर आलेले मेसेजेस तुम्हाला सरळ बबल्समध्ये म्हणजे या ॲपमध्ये येतील. या ठिकाणी चॅटिंग करताना तुम्ही कोणालाही ऑनलाईन दिसणार नाही, शिवाय तुमचं लास्ट सीनही हाईड होईल. तसंच ऑफलाईन राहून तुम्ही सहज चॅटिंग करू शकाल. या ॲपमुळे बऱ्याचदा तुम्ही तासनतास चॅट करू शकता, रात्रभर चॅट करू शकता. बऱ्याच जणांना, बऱ्याच तरुणांना सवय असते रात्रभर चॅट करायची आणि मग नातेवाईक असतातच नजर ठेवायला. तर हा ॲप तुम्हाला त्या सगळ्यांपासून वाचवेल आणि त्याचबरोबर तुम्हाला तुमची प्रायव्हसी मेंटेन करण्यासाठी मदत करेल. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अजून कोणत्या विषयांवर आम्ही व्हिडिओज करावे ते देखील तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सुचवू शकता. लोकमत ऑक्सिजनच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण की आमचे सर्व व्हिडिओजचे अपडेट्स तुम्हाला आमच्या यूट्यूब चॅनलवरती मिळत राहतील. पाहत रहा लोकमत ऑक्सिजन. कॅमेरामॅन आकाश जाधवसह ऐश्वर्या पेवाल, लोकमत ऑक्सिजन, मुंबई.